पाटी म्हणजे काय होतं आठवतंय? बँकेचं खातं. हां, समजा माझ्या खात्यामध्ये शिल्लक आहे असं जर मी म्हणलं तर मी हिरवे ठोकळे दाखवणार आहे. त्याला मी म्हणलेलं होतं, काय म्हणलं होतं हिरव्या ठोकळ्यांना? धन. व्हेरी गुड. हां, आणि त्याचा अर्थ काय होता? माझ्या खात्यामध्ये शिल्लक आहे. बरोबर आहे. आता मी जर माझ्या खात्यामध्ये असे लाल ठोकळे दाखवले तर त्याचा अर्थ काय आहे? राधिका सांग. म्हणजे काय आहे? आणि माझ्या खात्यात म्हणजे माझ्याकडे कर्ज आहे. माझ्याकडे कर्ज आहे. त्याला म्हणलं होतं आपण ऋण. आज जो पाठ घेतला त्याच्यात हेतू असा होता की मुलांना धनऋण संख्या यांची संकल्पना समजणे आणि त्यावरच्या त्यांना क्रिया लक्षात येणे कशा करायच्या. ही पाटी म्हणजे त्यांचं बँकेतलं खातं आहे जे 5वी 6वीच्या मुलाला नक्की माहिती असतं. आणि हा जो हिरवा ठोकळा आहे ती तुमची शिल्लक आणि हा जो लाल ठोकळा आहे ते तुम्ही घेतलेलं कर्ज. याच भाषेत वापरून जर आपण शिकवलं तर ते मुलांना चांगल्या प्रकारे समजते. माझ्या खात्यामध्ये मला अजून काहीतरी दिसतंय. हर्ष सांग, काय काय दिसतंय? नाही, दिसतंय काय काय? 3 शिल्लक दिसतंय आणि एक कर्ज दिसतंय. पण मग जर सगळ्याचं मिळून आपण विचार केला खात्यात एकूण जमा खर्च किती आहे? आरुषी सांग काय? खात्यात 2 शिल्लक. का बरं असं झालं? ते एक कर्ज आहे आणि एक धन आहे, तर मग त्यांची जोडी केली. समजा जर मी हे बाजूला ठेवले, माझ्याकडे जेवढं कर्ज आहे तेवढंच शिल्लक आहे. बरोबर आहे. त्यामुळे ही आणि ही जोडी जर मी केली तर त्याचं उत्तर किती येईल? 0. तेव्हा बेरीज घेताना मात्र 2 धनाधनाची बेरीज घेणं खूप सोपं गेलं. किंवा 2 ऋणाची म्हणजे कर्जच अजून वाढलंय हे मुलांना लक्षात येत होतं. पण जेव्हा 1 धन आहे किंवा 2 धन आहे आणि 1 ऋण दिसते तेव्हा मात्र त्यांना विचार केल्याशिवाय काहीही करता येत नव्हतं. तेव्हा मग याची किंमत आणि याची किंमत जेव्हा सारखी आहे तेव्हा या जोडीची किंमत 0 होते. ही अगदी सर्वात महत्त्वाची जी संकल्पना होती ती समजल्यानंतर मग पुढे मुलांना करता येईल. माझ्याकडे इथे ना शिल्लक आहे एवढी आणि त्याच्यात कर्जसुद्धा मला खात्यामध्ये दिसतंय. तर माझ्या खात्यामध्ये जर जमा खर्चाचा मी हिशोब केला तर किती काय उरलं? अनुष्का सांग. धन 2ची दाखव बरं कसं केलं. तिची पाटी जी आहे ती अशीच सगळ्यांची दिसते. जोड्या जोड्या झाल्या, या निघून गेल्या तरी 2 धन शिल्लक आहेत. माझं कर्ज आहे ऋण 7चं आणि शिल्लक आहे 4. काय झालं सांग आता? तोंडी सांग मला काय काय होतं. पहिले माझ्याकडे ऋण 7 होते, त्यानंतर माझ्याकडे धन 4 होते, तर मग माझ्याकडे ऋण 3चं कर्ज आहे. म्हणजे बेरीज याचा अर्थ भर घालणे, अजून कर्ज घेणे. धनऋण संख्यांची संकल्पना मुलांना जेव्हा शिकवली जाते त्यावेळेला आम्ही निराळ्या प्रकारचे आधी खेळ घेत होतो जे त्यांच्या अगदी दैनंदिन व्यवहाराशी जोडलेले होते. की उदाहरणार्थ तापमान खाली जाणं, वर जाणं किंवा जमीन हे 0 धरून मजले चढणं, मजले उतरणं तळघरात. तर तेव्हा खेळ खेळताना असं लक्षात आलं की मुलं अतिशय उत्तम रीतीने खेळ खेळत आहेत. पण त्याचंच रूपांतर जर आपण गणिती भाषेत करून वहीत उदाहरण दिलं तर तिथे मात्र गोंधळ होते. अजून एक असं करून बघितलं की एकदम नियम सांगायचा. एकदम नियम सांगितल्यानंतर तात्पुरतं लक्षात येतं असं लक्षात आलं आणि नंतर मग थोड्या दिवसांनी ते विसरलं जातं कारण त्यातली मूळ जी संकल्पना आहे तीच समजली नाही, त्यामुळे ते ठसलेलं नाही आहे मनावर. बेरीज करणं याचा अर्थ भर घालणं किंवा अजून कर्ज घेणं. हेच करून तर मला हा जो अर्थ आहे तसा इथे काय लिहिता येईल? कमी करणे. व्हेरी गुड, व्हेरी गुड. किंवा कर्ज कमीच करायचं. फेडायचं म्हणजे शेवटी काय करायचं? कर्जाचा बोजा कमी करायचा. या कृतीत
अगदी जाणीवपूर्वक छोट्या संख्या घेतल्या होत्या, कारण छोट्या संख्यांची हाताळणी मुलांना पटकन समजते आणि लक्षात येते. माझ्या खात्यामध्ये ऋण 5 आहेत. कर्ज कितीचं आहे माझ्याकडे? मला काय झालं, हे ऋण 5चं कर्ज मला फार बोजा झाला. नको रे बाबा एवढं कर्ज असं वाटलं. मग मी म्हणलं चला चला 2चं कर्ज कमी करूया. मग हे उत्तर आलंय का सांग बरं तुझं? असंच आलंय नक्की? आता पुढचा प्रश्न बघा. हा, कर्ज मी इथे कमी केलं याचाच अर्थ कर्ज फेडलंय, म्हणजे वजाबाकीच केली आहे, हे सगळ्यांना पटलंय. पण कर्ज फेडणार कसं? धन घेऊन. जोवर मी भर टाकत नाही तोवर मी कर्जच फेडू शकत नाहीये. म्हणजे इथे मी खरं म्हणजे काय केलंय कोण सांगू शकेल का? स्वराली सांग. ऋण 5 मध्ये धन 2 मिसळले. व्हेरी गुड. एक शाबास किती तिला? शाबास. ऋण 5 मध्ये मी खरं सांगायचं तर धन 2च मिळवलेत. आधी धनांची नंतर ऋणांची बेरीज, तेव्हा इतका प्रश्न आला नव्हता. पण जेव्हा वजाबाकीचा सुरुवात केली तेव्हा धनातनं धन गेल्यानंतर उत्तर धनमध्येच येतं, किंवा ऋणातनं ऋण गेल्यावर उत्तर ऋणामध्येच येतं, असं काहीतरी मुलं स्वतः शोधून काढून म्हणत होती. मग तो बरोबर आहे का चूक आहे असं म्हणताना जर समजा धन 5 मधनं धन 3 काढले तर धन 2 येणार, हे बरोबर आहे. पण धन 4 मधनं जर धन 6 काढायचे असतील तर जोवर त्याला ते कळत नाही आहे क्रिया तोवर तो काढू शकणार नाही, आणि तिथे त्याचं विचाराला प्रवृत्त करायला ही साधनाचा खूप उपयोग होतो. पुढचं उदाहरण. हां, परत घ्या बरं कर्ज. ऋण 6चं कर्ज घ्या बरं खात्यामध्ये. आता पुढचं नाही बोलणार आहे, तुम्ही करणार आहे, मी बघणार आहे सगळ्यांचं बरोबर आहे का. उत्तर सांगायचंय आणि काय केलं ते पण सांगायचंय. मी बघणार आहे सगळ्यांचं. काय सॉरी, काढायचे होते की नाही, पण खात्यात होते का आपल्या? नव्हते. मग निर्माण करता येतात का? किंमत न बदलता. कसे निर्माण केले? जोड्या केल्या, म्हणजे किंमत नाही बदलली माझी. आता मात्र खात्यात मला दिसतात ते मी काढले. आणि मग उत्तर काय आलं? ऋण 8. व्हेरी गुड. मुलांकडनं वेगवेगळ्या प्रकारच्या बेरजा घेतल्यामुळे, म्हणजे धनाची, ऋणाची, एक धन एक ऋण असं जेव्हा आपण घेतो त्यावेळेला त्यांना हळूहळू नियमाकडे वळवावं लागतं. तर नियम त्यांनाच शोधायला सांगितला जातो, तेव्हा ते फक्त निरीक्षणाने किंवा स्वतः कृती करून शोधायचा प्रयत्न करतात. त्याच्या दुरुस्ती आपण करू शकतो, पण तो शोधणं आणि जेव्हा प्रत्यक्ष कृती करून शोधणं असतं तेव्हा ते मुलाच्या मनावर जास्त चांगल्या प्रकारे ठसतं. नुसतं सांगून हे होईलच असं नाही. धन 4 वजा धन 5 बरोबर ऋण 1 उत्तर आलंय. तर ताई ते उत्तर कसं येईल? ते धन जे आहे तर त्याची मला असं वाटतं की विरुद्ध चिन्ह येईल आणि 4 आणि 5 यांच्यातला फरक म्हणजे ते उत्तर येईल.